ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मालवण बंदर जेटीवरील पर्यटन व्यावसायिक दामोदर तोडणकर यांच्या ओम मोरेश्वर स्कुबा डायव्हिंग सेंटरचे अतिक्रमण काल प्रादेशिक बंदर विभागाने जमीनदोस्त केले। बंदर विभागाच्या या कारवाईमुळे बंदर जेटी ते दांडी किनाऱ्यावर अनधिकृत बांधकाम केलेल्या व्यावसायिकांचे धाबे दणाणलेत। कणकवली शहरातील बांदकरवाडी येथील परिसरातील एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून जनाबाई मारुती वराड वय 60 राहणार बांदकरवाडी या पडल्याने जखमी झाल्यात। ही घटना बुधवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली। जखमी महिलेवर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी ओरोस जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले। तळेरे बाजारपेठमधील पुलाजवळील एका टपरीत बिगर परवाना गोवा बनावटीची दारू बाळगल्याप्रकरणी सुरेश सदाशिव खरात वय 34 राहणार तळेरे चापरडेवाडी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय। ही कारवाई मंगळवारी दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे। यामध्ये 19,200 रुपयांची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे। अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी अकोला येथील एकाला सावंतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले। प्रमोद भागवत माने वय 20 असं त्याचं नाव आहे। त्याने मोबाईलवरून ओळख करून सह्याद्री पट्ट्यातील एका मुलीवर अत्याचार केल्याचा प्रकार घडलाय। भारतीय जनता पार्टीचे कणकवली देवगड वैभववाडीचे आमदार नितेश राणे शुक्रवार 27 ऑक्टोबर पासून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत। या दौऱ्यादरम्यान आमदार नितेश राणे ग्रामस्थ शेतकरी मच्छीमार कार्यकर्ते पदाधिकारी कर्मचारी यांच्या गाठीभेटी घेणार आहेत। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।